हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे अलंकापुरी पुण्यभूमि पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र तयाठवीता महापुण्यराशि नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशि जय जय रघुवीर समर्थ सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सद्गुरु सखाराम महाराज की सद्गुरु जय जय रघुवीर समर्थ। आजचा विषय असा है कि अर्जुनाला पुनर्बोध म्हणजे एवढं सांगून सुद्धा आणखीन बोध सांगायचा हे अर्जुना ज्याला साधलं त्याला इतरांना अत्यंत कठीण असणारी जन्म मृत्यू रूप चक्राची सोडवण ही कामगिरी सहज करता येते ज्याला साधलं ना त्याला सहज जमून जात तसं ते कठीण आहे। सूर्याच्या सोबतीवर मिळालेल्या डोळ्यांना अंधार पाहण्याची चिंता उरेल का? सूर्योदय झाल्यावर अंधार दिसेल का या डोळ्यांना? नाही। ते आत्ता मी ते सांगितलं की तुमच्या मनाची तयारी झाली ना की देव माझा आहे मग तो उपास घडो अथवा न घडो हे शरीर आहे केव्हा केव्हा ते करू देत नाही करू देत नाही करू देत आपला तो देव हा आपण आपलं कळून की तो माझा आहे मी जर उपासना केला तर तो काय मला मारणार आहे का? नाही। त्याचप्रमाणे ज्याला माझी प्राप्ती झाली आहे त्याला जीवनातल्या सुखदुःखाची समाप्ती होऊन जाते। ज्याला भगवंताची प्राप्ती झाली सुखदुःख समीकृत व्हा दोघं सारखे वाटतात त्याला। पण अर्जुना आपण कुंतीचे मुलं आहात पांडव आहात हे सर्व सोयरे धायरे गुरु बांधव हे देहबुद्धीने धरून ठेवलेलं आहे। तू पंडुराजाचा मुलगा आहे असं तुझ्या देहबुद्धीने धरलं आहे तू कुंतीचा मुलगा आहे तू धरून ठेवलं आहे पाहिजे ज्या मुलांना आईवडील वाटत ते त्यांना काही वाटतं काय गेली आमची आई गेले कारण त्यांच्या बुद्धीमध्ये ते नाही आहे। सर्व ज्ञान जरी तू ऐकत असशील तर तू नित्य मुक्त असूनही प्रत्येक पावलापावली तुला घात पापाचं पाप तक लागत आहे। पापामुळे तुझ्या जन्ममरणरूप दुःखाच्या यातनेतून कधी सुटका होणार नाही हे पक्क लक्षात ठेव। त्याची पुनर्बांधणी करताय कशाकरता? युद्धाला तयार करायचं आहे। विचार कर तू कारण कोणी आई वडील असो त्यांचं आयुष्य संपणार आहे ते एक दिवशी जाणार आहे हे नियतीचा हा खेळ आहे। या सगळ्या गोष्टी जीवनामध्ये अशा सारख्या असतात
तू याबद्दल जास्त काही विचार करू नको अर्जुना. हे धनंजया, माझ्या सख्या अर्जुना पूर्ण सावध हो. हे धनंजया माझ्या सख्या पूर्ण सावध हो. जसं आपण मुलाला तयार करतो, ऐक रे तुझ्याबद्दल माझ्या पोटात तळमळ आहे, कळकळ आहे, त्याचप्रमाणे भगवान अर्जुनाला सखा म्हणताय. आता भगवंताला धर्मकार्य करायचं आहे, लक्षात ठेवा. अधर्माचा नाश करायचा आहे, धर्माचा जय करायचा आहे. म्हणजे ईश्वराला सुद्धा धर्माचा जय करण्याकरता केवढी उठाठेव करावी लागते, आणि आपण धर्म सहज सोडून देतो. म्हणून गीता ही सर्व शास्त्रापेक्षा श्रेष्ठ सांगितली आहे. ती माणसाला उठाउठी करायला लावते. पण ज्या वनस्पतीपासून आपण फायदा घेतो त्यांना पाणी घालणं, त्यांची निगा राखणं धर्म शिकवतो, गीता शिकवते. गीता गेयम नाम सहस्रम, देणं घेणं हे असंच समजवलेलं आहे. आपल्याला फक्त घेणं माहिती आहे, देणं माहीत नाही. सगळ्यांना जर देणं माहिती झालं तर कर्ज बुडणार नाही, बँका बुडणार नाही, देश नाश पावणार नाही, आणि फुकट वाटणंही बंद झालं पाहिजे. विनाकारणच त्यांना जीवनाचं मूल्य समजवा, द्या, पण जीवन मूल्य समजवा. जेवढ्या जेवढ्या तीर्थक्षेत्रावर हे सगळे मागणारे लोक आहे ना, यांना समजवलं पाहिजे की तुम्ही अनंत जन्माचे दोष केले म्हणून असं मागून खावं लागतं. मग आता काय करा, तर तीर्थक्षेत्र दे हे सकाळी झाडा सगळे, आणि मग मागायला बसा. म्हणजे त्यांना त्यांच्या कर्माचं रूपांतर करायला लाव. ते तिथेच बसतात आणि तिथेच घाण करतात, आणि तुम्ही आणखीन देत राहतात. त्यांना कर्तव्य करायला लावा. साफसूफ करणं हे तुमचं कर्तव्य आहे, समजून द्या त्यांना. आणि मग त्यांना घाटावर बसवा, मग देवळाच्या समोर बसवा. ते तिथेच लोळतील, तिथेच खातील, तिथे त्यांना समज येणार नाही ना, त्यांना समजवा लागणार आहे की तुमचं असं करतात म्हणून तुमची ही दैना आहे. जसं आपण मुलाला म्हणतो तू खर्च आवरत नाही म्हणून तुला पुरत नाही, त्याला समजवतो आपण म्हणजे तो सावधान होतो. तसं समाजाला समजवलं पाहिजे. समाज फक्त घेणं समजतो, देणं समजत नाही. सगळीकडे असंच झालं आहे. बुडवता कसं ते बरोबर जमतं, पण फेडावं कसं हे समजत नाही. म्हणून अर्जुना, धनंजया, तू सावधान हो. सर्व विवेचनाचा सार अंतिर खोल साठव. तू करशील न करशील हा मोठा पुढचा प्रश्न आहे, पण तू सत्य स्वरूप आहे, तुला मृत्यू नाही. तू सत्य स्वरूप आहे. मृत्यू शरीराला आहे, मी तुला समजवलाय, याच्या आधी समजवलाय. नाश काय पावतं, जसं जुनं वस्त्र झालं की टाकून देतो मनुष्याने, नवीन वस्त्र घालतो, त्याप्रमाणे कुरुक्षेत्रावर कौरवांच्या सैन्याचा पडसा पाडण्याकरता तू जन्माला आला आहे. आणि म्हणून प्रसिद्ध असं गांडीव धनुष्य तुझ्या हाती दिलेलं आहे. आता विचार कर, म्हणजे तुला रणांगणातून पळून जाऊन भगवे कपडे घालायचे नाही आहे, कारण गांडीव धनुष्य दिलं आहे तुला सुप्रसिद्ध. असं कोणाजवळच नाही आहे. आणि असं सुप्रसिद्ध गांडीव धनुष्य तुला दिलेलं आहे. तू या बाणांचा भाता घेऊन आला आहे. आयुन युद्धाच्या वेळा तुला भलती बुद्धी झालेली आहे. मी तुझ्याकडे पाहतोय, तुझे हातपाय गळून गेलेले आहे, तुझं वीरत्व नष्ट झालेलं आहे. आतापर्यंत झालेल्या श्रेष्ठ अशा कर्मयोग्याच्या वर्णनावरून तुझ्या पूर्ण लक्षात आले असेल की तुला भ्रम म्हणजे मी देह आहे, मी क्षत्रिय अर्जुन आहे, हाच भ्रम आहे तुला. हा काढून टाक. दुसरा तुला भ्रम म्हणजे सर्व कौरव आपले आप्त आहेत, हा दुसरा भ्रम आहे.
आणि तिसरा भ्रम म्हणजे सर्वांना तू मारणार आहे, मी समर्थ आणि स्वतंत्र असून त्यांना मारल्यावर मला पाप लागेल, हा एक भ्रम आहे। दृष्टाला मारल्यानंतर पाप लागत नाही। क्षत्रियाने जर दुसऱ्याला दंड दिला पाप लागत नाही, पण दंड न देता त्याच्याकडून माल जर खाल्ला तर पाप लागत। तिसरा भ्रम म्हणजे सर्व मी करणार आहे, हा एक भ्रम आहे। अर्जुना, या तीन भ्रमांच्या तीन दोषांनी तुला हैराण केलंय। आतापर्यंत केलेल्या तत्वाच्या आरशात एकदा तू स्वतंत्र रूप पहा म्हणजे तुला मौज दिसेल। स्वतंत्र रूप पहा स्वतःच। तुला शंकराने प्रसन्न होऊन शस्त्र दिलेलं आहे। तू एक वर्ष श्रीवेशामध्ये राहून कोणाला सापडला नाही। तू वरती गेल्यावर इंद्राने तुझी परीक्षा घेतली, तरी त्या परीक्षेत तू विजयी झाला। इंद्र तुला घाबरतो, देवांचा राजा, आणि या कौरवांच्या समोर तू घाबरतो। तुला तो घाबरतो आणि तू यांना घाबरतो, कारण तू निर्भय झाला आहे, भयग्रस्त झालेला आहे। तुला स्वतःची ओळखण नाही आहे, स्वतःची जाणीव नाही आहे। तू अधिकारी आहे सर्वव्यापी सच्चिदानंद स्वरूप आत्मा असल्यानं। परा व अपरा प्रकृतीनं निर्माण केलेल्या अर्जुना, तुझे नाव जगामध्ये प्रसिद्ध आहे। तुला 12 नावं आहे। अर्जुनाची 12 नावं घेतल्यानंतर कर्ज फिटून जातं। पण आता ज्यांना बुडवायचं देते कशाला नावं घेतील। ज्या परब्रह्म स्वरूपामध्ये दुजेपणाला जागा नाही, तू अर्जुना कौरवांचे 11 औक्षणी सैन्य व पांडवांचं 7 औक्षणी सैन्य अशा अनेक अवकाशात नसलेल्या आत्मविद्या मग अविद्यात्मक दृष्ट स्वप्न तुला पडलेलं आहे। हे तुला जे स्वप्न आहे ना, हे दृष्ट स्वप्न आहे। क्षणभर सर्व तत्वज्ञान बाजूला ठेवू। हे पंडुसुता, धनुर्धारी क्षत्रिया वीरा अर्जुना, रणांगणावर तुला ठार मारण्यासाठी अनेकांनी प्रतिज्ञा केलेली आहे। त्यांची प्रतिज्ञा तर पुरी होऊ दे, मर तर खरं। प्रतिज्ञापूर्वक तू जर आला आहे तर एवढं खरं मान अर्जुना, क्षणिक भ्याडपणा तुला आलेला आहे। जातिवंत क्षत्रिय ते तुझ्यामध्ये आहे। तू आता तडकून उठून मला दाखव। वाक्य एवढा तयार केलाय, उठून दाखव। अर्जुना, सर्व परमार्थाचा काम्यकर्माचा आनंद सागरातील पोहणारा परब्रह्माशी एकरूप होणारा तू असा अर्जुना तू विचार कर। सर्व सृष्टीचा संहार करणारा प्रत्यक्ष शंकर, त्याच्याशी तू झुंज दिलेली आहे। हे जे संहाराचं कार्य आहे ना, आता हे सगळं महाभारतामध्ये याचा एक प्रसंग आहे। अर्जुनाला भगवान बरोबर असल्यावर सुद्धा असं वाटत नव्हतं की भगवान हे सगळं करत आहे। अर्जुनाने या कौरवांचा नाश केल्यावर सुद्धा अर्जुनाला भ्रम होऊन गेला। पुढे असं आहे महाभारतामध्ये की हे आपणच मारलं, भगवंतानी पाहिलं एवढी गीता सांगून सुद्धा पालता थांबायचा। मग भीमाचं युद्ध चाललेलं होतं, तर भीमाच्या मागे गेले भगवान आणि अर्जुन। भीमानं असं पाहिलं, म्हणे देवा तुम्ही कशा करता आले? म्हणे भीमा तू एकटा आहे? म्हणे मी एकटा कुठे आहे, तुम्ही माझ्याबरोबर आहे। अर्जुन म्हणे कशाला तुझ्याबरोबर, माझ्या रथावर होते। म्हणे अर्जुना तुला समजलं नाही, आता बघ देवाचं एक रूप येईल म्हणून देवाने काल रूप घेतलेलं होतं आणि ते असं महाभारतात जायचं आणि ते वरतून संवाद करायचं। म्हणे अर्जुना वेळा झाला का, आपल्याकडून एवढं सैन्य 5 लोकांकडून मरणार होतं का रे? अरे ते बघ म्हणे ते काल रूप देवाचं। भगवंतानी भीमाच्या पाठीवर हात ठेवले, धन्य आहे भीमा। भगवद्गीता न ऐकताना सुद्धा काल रूप माझं
आणि मी काल रूपात संहार करतो हे तुला जे ज्ञान झालं हे यालाही कळालं नाही. भीमाच्या अंगी एकनिष्ठता होती, फक्त निर्णय घ्यायला गडबड व्हायची, अचाट निर्णय घेऊन टाकायचे, अचाट निर्णय. भगवंताने दाखवलं तेव्हा गदा मारली, नाही तर आम्ही तिने गदा मारायलाही तयार नव्हते. ती म्हणजे तेवढ्यात बलराम दादा येऊन गेले. असं येते म्हणून ते म्हणतात भीमाला लक्षात होतं हे संहार करायचं काम देवाचंच आहे, उत्पन्न करायचं काम, सांभाळ करायचं काम, मग गेले म्हणून रडायचं काम आपलं. ज्याचं संपलं त्याला जावं लागतं आणि ज्याला यायचं येतो येतो, त्याला यावंच लागतं. आता एवढे भगवान असल्यावर सुद्धा अभिमन्यू गेलात का नाही, कारण त्याचं आयुष्य तेवढंच होतं, तेवढ्याकरताच तो आलेला होता. मग काही लोक म्हणता ना एवढ्या पांडवांच्या बरोबर देव होता तरी त्यांचा पर्ला मारला गेला, काय तो देवदेव लावलाय तुम्ही, असे सांगणारे बरेच आहे. प्रत्येक गोष्टी अशा विधिलिखित ठरलेल्या असतात, सगळ्याच गोष्टी अनुकूल होत नाही जगामध्ये, प्रतिकूलता राहतेच. जोरानं वाहणाऱ्या प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याची इच्छा करणारा कसा तरेल? अरे अर्जुना, साळीचे भात पेरून खपली व गव्हाचे पीक काढण्याची तयारी करणे याप्रमाणे तुझं अनैसर्गिक वागणं आहे. पेरायचे साळ आणि कापाच्या वेळा म्हणायचे गहू निघाले पाहिजे, कसे काय निघतील? आहे ना, जे पेरलं आहे ते निघेल, नियतीचा नियम काय आहे, पेरलं ते उगवत. पेरे कडू जिरे मागे अमृत फळे, अर्क वृक्षा केळे कैसे येतील, कसे काय येतील? शौर्य, तेज, दक्षता या गुणाच्या प्रभावानं भारलेला तुझा जन्मतात क्षत्रियाचा पिंड तुला स्वस्थ कसा बसू देईल? क्षणिक तू युद्ध परान्मुख बनणारी तुझी ही भावना कोणत्या एखाद्या आकस्मिक घटनेनं निमित्तेनं जिरेल किंवा दबेल? तुला तुझ्यावर मात करावी लागणार आहे. घातलेली मांडी अगदी हालचाल करायची नाही अशी प्रतिज्ञा करून धावत्या रथातून मनुष्य बसलेला असला तरी त्याचा प्रभाव जसा अटळ तशी तुझी वीरवृत्ती तुला युद्धाला उठवणार, म्हणजे उठवणार. उठ, तयार केलाय. अरे उत्तर गोग्रहणाच्या प्रसंगी त्या विराट राजाच्या भ्याड पोराला उत्तराला जबरदस्तीनं रथात दाबून तू सैन्य घेऊन गेला होता ना, मग तेव्हा तुझी वीरवृत्ती होती, ती तुझी आहे, पण तुला कुठून आलंय? तू श्रीवेशात असल्यावर सुद्धा युद्धाला गेला की मी सापडून जाईल याची भीती होती का? कारण ती वीरवृत्ती तुला बसू देत. आताही ती वीरवृत्ती मी जागृत करतोय, तुला उठावं लागणारच. जशी आई म्हणते मी तुझा चहा तयार केलाय, तुला अभ्यासाला उठावं लागेल. पोरगा उठतो, तोंड धुतो, चहा पितो, मग अभ्यासाला बसतो. तू तिथे अभ्यासाला बस, मी इकडे गजानन महाराजची पोथी वाचते. अशा आया आहे, पोराबरोबर वाचत बसतात हे, आणि म्हणून त्या पोरांना क्लास पडत. आपण म्हणतो त्यांना शिकवण्या लावल्या, तर शिकवण्या तर तुलाही होत्या म्हटलं, पण ती आई करून घेते. नाही तर काही आया काय करता, पोराला अभ्यास बसवतात आणि इकडे झी पाहत बसता, मग त्याचं झीवर लक्ष नाही येणार का? म्हणून आई वडिलांना, मोठमोठे लोक काय करतात, मुलं बारावीला दहावीला असलं की टी व्हीला कुलूप भान, स्वतःही पाहत नाही घरामध्ये. आणि मध्यमवर्गीय काय म्हणता, मग त्याचा अभ्यास तो करेल ना, आपण पाहू म्हटलं जाय होते. आता तर मोबाईलच आता आहे. आई वडिलांना सुद्धा मुलांना घडवण्याकरता काही त्याग करावा लागतो. आता तर पोरगा जिन्यात बसतो, आई स्वयंपाकघरात बसते, बाप सज्जात बसतो मोबाईल खेळत. पहा काय घटना घडत आहे.
तुम्हाला काही गोष्टीचा त्याग करावाच लागेल, तेव्हा संस्कृती जपली जाईल. अनोळखी माणसाला मोबाईल देऊ नका सांगण्यात आलं आहे तुम्हाला, कोणी मागितला त्या द्यायचा नाही, हातातून ओढून नेला तर काय करायचा. असं आहे ते. म्हणून ते म्हणतात, अर्जुना तुला अटळ युद्ध करावं लागणार आहे. शिवाय मनुष्याचं प्रारब्ध म्हणून एक जबरदस्त तंत्र असतं, ती आपली इच्छा असो या नसो त्याला ती गोष्टी करावा लावे लागतेच. प्रारब्धामध्ये काही गोष्टी कराव्याच लागतात माणसाला. पहा तुम्ही उच्च पदावर गेलेले माणसंसुद्धा काही बोलतात आणि काही गोष्टी करून फजित होऊन जातात. ज्या पदावर आपण गेलो आहोत त्या पदासारखं बोललं पाहिजे, त्या पदासारखं राहिलं पाहिजे, त्या पदाप्रमाणे वागलं पाहिजे. पदग्रहण करताना जी शपथ दिली जाते त्याच्यामागे हेतू आहे, पण शपथेकडे कोणाचंच लक्ष नसतं. आता तर पुरी वाचू देत नाही, थोडीशी वाजून बसा, कारण सगळे पैसे घेऊन मंत्रीपद दिलेले असतात, त्यामुळे वाचायची काही गरजच नाही. खूप दिलेलं आहे ते, काय करायचं आहे, कसं वागायचं आहे ठरवून दिलं, पण कोण पाहत. काल आम्ही बसलो होतो ना, तर एक मनुष्य सांगत होता PhD की देवाची द्वारी उभा क्षण भरी त्याने मुक्ती विचारे. आता तो क्षण म्हणजे कोणता आहे तो सांगतो, एक क्षण बरोबर आहे तर त्याला जायचं. आपल्याला उद्योग वाईट करायचे आणि तुम्ही किती क्षण उभे राहिले तर कसं काय ते मन लागेल. असं नाही, सत्य वागल्याने क्षणभर उभं राहिलं तर चालेल, तो क्षण महत्वाचा आहे. सत्य पाहावं लागेल, सत्य बोलावं लागेल, सत्य ऐकावं लागेल, सत्य करावं लागेल. आपलं तर असं झालं आहे, सत्यनारायणची पूजाही गुरुजी तुम्ही घरून घेऊन या, प्रसादही भाजून घ्या. ती बाई म्हणते मला सवयच नाही, आता अशांच्या घरी सत्यनारायण करायचा म्हणजे काय उपयोग आहे, सगळं बुवाचं, यांचं काहीच नाही, फक्त घर त्यांचं. असा जर गुरुजींनी गेला ना किंवा तुमच्या वडिलांचं मी श्राद्ध करून गेलं तर त्या गुरुजीचा दोरा धंदा चालेल. ती बाई म्हणेल हे पैसे घ्यान करून घ्या तिकडे, आम्हाला बोलवू नका, लागलं तर टिफिन पाठवून द्या. म्हणजे काय आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही. केळीची घाम आणायचा सुद्धा कंटाळा आहे, पण वेण्या आणायचा कंटाळा नाही. तेव्हा मात्र बाजारात जाऊन वेण्या घेऊन याल तुम्ही, कारण तुम्हाला धर्मसंस्कृती माहीत नाही. काय माहीत नाही, धर्मसंस्कृती हे देवधर्म कशासाठी, तर देवधर्म तुझ्यासाठी आहे. तुम्हा स्वतः करता देवधर्म आहे, देवाला लागत नाही. देव काही तेवढ्या शिऱ्यावरचा भुकेला आहे असं नाही आहे, तुमच्याकरता आहे देवधर्म. अहो केवढं वय, आपण 1 किलोचा 1.25 किलोचा सत्यनारायणचा प्रसाद करतो, शिवाजीनगरचा माणूस तुमच्या घरी येतो, महाबळकालीचा तुमच्याकडे येतो, कालिका मंदिराचा माणूस तुमच्या घरी येतो, बांभोरीचा माणूस तोही प्रसाद घ्यायला येतो. आता 2 वर्ष झाले कोणी येत नाही, ती गोष्ट सोडून द्या, पण इतकं नाही हो, सत्यनारायणच्या प्रसादाला द्यायचं आहे. 1.25 किलोच्या प्रसादामध्ये 1.25 माणसं तुमच्या घराला पाय लावून जातात. विचार करा संस्कृतीने काय केलं आहे, समाज संघटन केलं आहे, पण या लोकांना कळतच नाही. समाज संघटन करायच्या जी गल्लीतल्या लोकांना एवढा लाऊडस्पीकर लावून देतात तर त्यांना कंटाळा येतो, यांचं संपेल केव्हा. ह्याच्याने समाज संघटन होत नाही. मधुर आवाजामध्ये लावा, शांत आवाजामध्ये लावा, आणि असं काही लावा की गल्लीतल्या लोकांनी सुद्धा बाहेर बसून ऐकलं पाहिजे, असं संघटन करा. हे समजलं पाहिजे. पहा तुम्ही पूर्वी घरोघरांमध्ये श्रावणी सोमवार व्हायचे तर इकडचे लोक आमच्याकडे म्हणजे पुढच्या सोमवारी तुमच्याकडे, लोक संघटन होतं ते. हे असं नसतं मोर्चे काढून संघटन होत नाही. संघटनाकरता परिवर्तन, धर्म काय करतो, संघटन करतो आणि समाजाचं परिवर्तन करतो, सत्यशील समाज बनवतो. तो सत्याकरता तळमळ करतो आणि सत्य स्वरूप नारायणाचं आहे. म्हणून नारायणाला 4 हात आहे, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. हे अर्जुना
शिवाय मनुष्याचं प्रारब्ध जबरदस्त तंत्र आहे. आपली इच्छा असो नसो आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात, काही भोगाव्या लागतात, आणि काही इच्छा नसताना सुद्धा अनइच्छा प्रारब्ध म्हणून भोगाव्या लागतात. अशी तुझी इच्छा होते का एक वर्ष स्त्रीच्या वेशात राहावं म्हणून? म्हणे नाही, राहावं लागलं का नाही. दैवाचा घाला आला, दैव नटळे कुणाला, धर्म कनकेश्वर भट झाला. दैवाचा घाला आला, दैवाचा घाला आला, अर्जुन बृहन्नडा झाला. दैवाचा घाला आला, दैवाचा घाला आला, द्रौपदी राजाची मुलगी, भगवंताची भगिनी सैरंध्री दासी झाली. दैवाचा घाला आला, दैव नटळे कुणाला. धर्मराजा पंचांग घेऊन राहिले वर्षभर. विराट राजाच्या घरी, विराट राजा तसा नीतिवान होता म्हणून धर्म त्याच्या घरी राहिला. विराट राजा नीतिवान होता म्हणून भीम त्यांच्या घरी राहिले. विराट राजा नीतिवान होता म्हणून अर्जुन त्यांचा मुलगा भित्रा निघाला ते, पण विराट राजा नीतिवान होता. नीतिवानाच्याच घरी पांडव राहिले, लक्षात ठेवा. अज्ञातवासामध्ये राहताना आपले स्वातंत्र्य सैनिक सुद्धा अशा लोकांच्या घरात राहिले आहे की अजून त्या घरामध्ये, त्या खोलीमध्ये त्या लोकांचाच फोटो आहे. साने गुरुजीचा, महात्मा गांधींचा, नेहरूचा, गुप्त एक एक वर्ष राहिले ते घरात, त्यांचे फोटो लावलेले आहे घरामध्ये. कारण काय? त्यांनी देशाकरता ते केलेलं आहे. अजूनही पुष्कळ लोकांच्या घरामध्ये साने गुरुजीचे फोटो आहे, महात्मा गांधीचे फोटो आहे, नेहरूंचे फोटो आहे. एक एक वर्ष अज्ञातवासात राहिली माणसं, गुप्तचर, कारस्थान, समाज संघटन. म्हणून ते म्हणतात, दुःख अपमान संकट याचं भांडार, यातनामय रोगांनी पीडा आणि दारिद्र्य हा दैवाचा खेळ म्हणून पचनी पाडावा लागतो. हा दैवाचा खेळ आहे. त्यांना दैवाचा घाला आहे असं म्हणून ते दुःख पचनी पाडावं लागतं. ईश्वर सर्व भूतानाम, अर्जुना सर्व भूतांमध्ये ईश्वर आहे हे लक्षात ठेव. अर्जुना ऐक, जबरदस्त अटळ प्रारब्धाची खिल्ली उडवू नको, आणि जर उडवली तर शेवटी तुझा नाश. आता बा जबरदस्त सांगताय, नाश आहे तुझा. ईश्वर सर्व समर्थ असून तुझ्या ठिकाणी त्याला दुसरा उभा करायची हिंमत आहे. तू बिघडला ना तर ईश्वर दुसऱ्याला उभा करेल. पण आपण काय म्हणतो, ब हे होते बरे होते, आता पुढे कोण सांभाळेल? तर देव बरोबर माणूस पाठवत राहतो. त्याच्याकडून आचरवचर झालं की लगेच दुसरा आलाच. कारण नियतीचा खेळ हा थांबत नसतो, हा थांबत नसतो नियतीचा खेळ. नियती आपला खेळ बरोबर चालवत असते. नियतीला भीती नाही आहे, भय नाही आहे. चांगलं अथवा वाईट म्हणून राजे लोक काय करतात? धीर धरा, थांबा थांबा, कारण नियती बदलून जाते. पण आता कोणी ऐकायलाच तयार नाही. हे अर्जुना, सर्व विश्वात जसा एक सुद्धा प्राणी संकटात पडणार नाही असं नाही. वाघाच्या मागे सुद्धा हत्ती लागतो तर तो जीव घेऊन पळतो, लक्षात ठेव. तो वाघ त्या हत्तीला मारू शकतो, सिंह, पण तो जर हत्ती मागे लागला तर सिंहाला सुद्धा जीव घेऊन पळावं लागतो. सिंह हत्तीला मारतो केव्हा? जेव्हा बेसावध हत्ती असतो तेव्हा. पण तो जर पळायला लागला तर सिंह पुढे पळतो. नियती मोठी कठीण असते, नियतीला सांभाळणं मोठं कठीण आहे. म्हणून अर्जुना, हा ईश्वर रूप सूर्य तुला प्रकाश देतो आहे, आता तू जागा आहे का झोपला आहे का स्वप्नात आहे ते ठरव, ते मी उद्या सांगेन. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे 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 राम.